एकेबी मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचे संकट. विदर्भातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने केला येलो अलर्ट जारी. मुख्यमंत्र्यांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्या भाजपच्या माजी नगरसेवकाला पोलिसांनी केली अटक. आणि अमृता फडणवीस यांनी केला विद्या चव्हाणांवर मानहानीचा दावा. चव्हाण यांनी अमृता फडणवीस यांना संबोधले होते डान्सिंग डॉल. सविस्तर वृत्त. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील विविध ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मागील महिन्यात मराठवाडा विदर्भात गारपिटीसह अवकाळी पाऊस बरसला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. आता जानेवारीतही महाराष्ट्रातील विदर्भ व मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून उत्तरेकडील वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात 7 ते 9 जानेवारी दरम्यान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून विदर्भातील काही जिल्ह्यात येलो अलर्टही जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केल्याबद्दल भाजपचे माजी नगरसेवक संदीप म्हात्रे यांना नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. म्हात्रे यांनी फेसबुकवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याचा आरोप आहे. संदीप म्हात्रे हे नवी मुंबई येथील कोपरखैरणे विभागातील समाजसेवक असून भाजप आमदार गणेश नाईक यांचे खंदे समर्थक मानले जातात. संदीप म्हात्रे यांच्या पत्नी ही माजी नगरसेविका आहेत. म्हटलं होतं त्यांनी की गेली 60 वर्ष झाली अजून बेळगाव हे महाराष्ट्रामध्ये आणता आलं नाही अशा नेत्यांना की त्या आता अशाच पद्धतीने त्यांच्यावरती प्रहार केला पाहिजे अशा पद्धतीने त्याची पोस्ट होती. आणि त्या पोस्टला अनुसरूनच आम्ही असं म्हणतो आहे की उद्धव साहेबांवरती अशी गलिच्छ पोस्ट टाकणार ही व्यक्ती अतिशय निंदनीय व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीला शिक्षा ही झालीच पाहिजे असं माझं मत. एका ट्विटर हँडलवरील एक जी पोस्ट वादग्रस्त पोस्ट आहे ती पोस्ट त्यांनी ज्ञानेश्वर माऊली मंडळ नावाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर ती व्हायरल केली आणि त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला तशी तक्रार श्री विजयनंद माने यांनी दिल्यामुळे यांच्यावर संदीप म्हात्रे नावाच्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोपरखैरणेला सेक्शन 153(a)(534) प्रमाणे आणि त्याच्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाने त्यांना 8 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. जनतेमध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणे, शत्रुत्व एकमेकांबद्दल वाढीस लागणे, एकोप्याला बाधा आणणे अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. तपासामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी तपास करत आहेत, तपासामध्ये निष्पन्न करत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्यावर वादग्रस्त टिप्पणी करणाऱ्या जितेन गजारिया याचा निषेध नोंदवताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना मध्ये ओढत त्यांना डान्सिंग डॉल असे संबोधले. विद्या चव्हाण यांचे हे वक्तव्य त्यांना महागात पडले असून अमृता फडणवीस यांनी विद्या चव्हाण यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकत निर्वाणीचा इशारा दिलाय. जितेन गजारिया यांनी रश्मी ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह ट्विट केले होते. त्याने केलेल्या ट्विटमध्ये रश्मी ठाकरे यांची तुलना राबडी देवीशी केली होती. या प्रकरणी BKC पोलिसांनी त्याला अटक केली होती. गजारिया हा भाजपच्या IT सेलचा प्रमुख असल्याचे सांगितले जाते. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या विद्या चव्हाण या निषेध नोंदवत म्हणाल्या की भाजपच्या IT सेल प्रमुखाने राबडी देवीचे उदाहरण दिले असेल तर रश्मी ठाकरे खूप नशीबवान आहेत. तिला बिहारचा मुख्यमंत्री होण्याचे भाग्य मिळाले. बरं झालं फडणवीस यांच्या पत्नीची उपमा दिली नाहीतर ती नुसती डान्सिंग डॉल म्हणून ओळखली गेली असती. विद्या चव्हाण यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर आता अमृता फडणवीस यांनी विद्या चव्हाण यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. तसेच त्यांनी एक ट्विट केलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी मानहानीच्या दाव्याची प्रत जोडली असून आपल्या सुनेच्या आणि पुरोगामी स्त्रियांच्या चारित्र्याचा जी करते अपमान ती आहे राष्ट्रवादी नेता विद्याहीन चव्हाण. आता कोर्टातच जाऊन साफ करावी लागेल तिने पसरवलेली सगळी विषारी घाण. विद्या चव्हाण मानहानी नोटीस वाच आणि सुधार स्वतःला, मगच मिळेल तुला निर्वाण असे ट्विट केलंय. विद्या चव्हाण यांनी या नोटीसीवर प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटले की अमृता फडणवीस या काहीही करू शकतात. त्यांनी काय करावे आणि काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे.
मी त्यांच्याबद्दल काहीही वाईट बोलले नसून माफी मागण्याचा काहीच प्रश्न नाही. खरे तर भाजपवाल्यांना माझ्या घरात नाक खुपसण्याची गरज नाही. त्यावर कोर्टाचा निर्णय झाला आहे. मी सुनेला छळलंय असं त्या म्हणू शकत नाही. त्या उगाच माझी बदनामी करत आहेत असंही त्या म्हणाल्या. 7 जानेवारी रोजी मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपुरातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मौजा येरूर येथील शेतकऱ्यांना तसेच बांधकाम चालू असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष जाऊन भेट दिली. वडेट्टीवार यांनी चंद्रपूर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाला भेट देऊन विविध विभाग, वर्कशॉप, रोबोटिक लॅब, इलेक्ट्रिक वाहन व अन्य अत्याधुनिक उपकरणांची पाहणी केली. या महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आले आहे. चंद्रपूरमधील मौजा येरूर येथे MIDC मधील कारखान्यातून निघत असलेल्या दूषित पाण्यामुळे व प्रदूषणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत असल्याबद्दल अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असल्याने विजय वडेट्टीवार यांनी अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष पाहणी करत शेतकऱ्यांची भेट घेऊन याबाबत तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. उत्तर नाही झालं ना त्यांचं. आणि त्या गाड्यांना नंबर नाही भाऊ, कोळसापूर्ण त्या गाड्यांना नंबर नाही आहे. काही भरोसा नाही. 597 कोटी रुपये निधीतून बांधण्यात येत असलेल्या चंद्रपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बांधकामाचे सध्या 50% काम पूर्ण झाले असून केंद्रीय मंत्री वडेट्टीवार यांनी प्रत्यक्ष भेट देऊन या महाविद्यालयाच्या बांधकामाचा आढावा घेतला. परिसरातील निर्माणाधीन असलेली मुख्य इमारत, निवासी वसाहत, वसतिगृह, ऑटोप्सी सेंटर, IMA इमारत आदींची पाहणी त्यांनी यावेळी केली. वडेट्टीवार यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व सोयी सुविधायुक्त इमारतीचे बांधकाम त्वरित पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित कंपनीला दिले असून लवकरात लवकर हे अत्याधुनिक वैद्यकीय महाविद्यालय पूर्ण व्हावे यासाठी प्रयत्न करत आहेत. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची. भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर. नाशिक पेठ तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांनी 147 शेतकऱ्यांची फसवणूक करत तब्बल 50 कोटींचा घोटाळा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नाशिक येथील कृषी विभागातील 16 अधिकाऱ्यांनी 6 वर्षात शासनाची सुमारे 50 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी एका ट्रॅक्टर चालक असलेल्या कंत्राटदार शेतकऱ्याने थेट न्यायालयात धाव घेतल्याने हे प्रकरण समोर आले. या संपूर्ण प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाची अधिक चौकशी सुरू असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी दिली. मध्ये पेठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण
कोर्टाच्या आदेश म्हणून एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये 2017 कृषी विभागातल्या यंत्रणेकडून फसवणूक झाल्याच्या संदर्भाने हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. फिर्यादीचं म्हणणं आहे की ह्यामध्ये साधारण 50 कोटीच्या आसपास कृषी विभागाकडून फसवणूक करण्यात आलेली आहे. बोगस कागदपत्र तयार करून कामं दाखवण्यात आलेली आहेत. त्या संदर्भाने पेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आपण पुढील तपास करत आहोत. ह्यामधला जो कालावधी आहे तो साधारण 2017 आहे. 5 ते 6 वर्षांचा हा कालावधी आहे. सध्या आपण 16 लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये पोलीस आरोप पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये जशी माहिती पुढे येईल त्यानुसार आपण पुढे कारवाई करू. त्यामध्ये कृषी खात्याशी निगडीत पदाधिकारी आहेत व इतर लोक त्याच्यामध्ये आहेत. तक्रारदारांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडून इक्विपमेंट्स वगैरे घेण्यात आले होते, ट्रॅक्टर्स वगैरे घेण्यात आले होते आणि त्या आधारावर बोगस काम दाखवून या कामाचा मोबदला त्यांना देण्यात आला नाही. त्याचबरोबर ग्राउंड लेवलला काम करण्यात आलं नाही असं त्यांचं तक्रार आहे. तक्रारदाराचं म्हणणं आहे की जे काही कामं दाखवण्यात आलेली आहेत ती न करताच बिलं काढण्यात आलेली आहेत. त्यांच्याकडचे जे इक्विपमेंट्स घेण्यात आले त्याचा वापर न करता, त्यांचे मोबदला पण न देता सदरची कामं जी आहे ती दाखवण्यात आलेली आहेत. आता याच्यामध्ये पोलीस तपासामध्ये काय घडलेल्या आहेत घटना त्या पुढे येतील. सध्या जे तक्रारदार आहेत एक तक्रारदार पुढे आलेला आहे. याच्यामध्ये अजून देखील कोणाची फसवणूक झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. ती लोकं तशी इन्व्हेस्टिगेशनमध्ये जशी पुढे येतील तसं यामध्ये आकडा वाढण्याची शक्यता आहे. थोडा हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग असल्यामुळे त्याच्याबद्दल मला आता सांगणं थोडं कठीण होऊन जाईल. सध्या आता पोलिसांची कारवाई त्या संदर्भाने चालू आहे. याच्यातले काही काही रिटायर झालेले आहेत त्यामुळे त्यांचे आता लोकेशन्स वगैरे जे आहेत त्यामुळे नावं पण आपण डिस्क्लोज करत नाही याच्यामध्ये. त्या संदर्भाने पोलिसांची कारवाई चालू आहे. केंद्रीय कर मंडळाने सहकारी साखर कारखान्यांना FRB पेक्षा अधिक दरावरील आकारण्यात आलेला आयकर मागे घेण्याचा ऐतिहासिक निर्णय घेऊन देशातील साखर उद्योगाला दिलासा दिल्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांचे आभार मानले. तसेच केंद्र सरकारने इथून पुढे कर लावण्याचा मूर्खपणा करू नये अशी विनंती राजू शेट्टी यांनी यावेळी केली. सुप्रीम कोर्टामध्ये हा मामला गेलेला होता आणि याच्या संदर्भात केंद्र सरकारच्या वित्त विभागानेच निर्णय घ्यायचा होता. हा निर्णय घ्यायला सातत्यानं विलंब होत होता. उशिरा काय होईना, पण केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. पण खरं तर हे 9,000 कोटी रुपये माफ केले म्हणून कुणी पाठ तुटून घ्यायची काही गरज नव्हती, कारण हे आम्ही पैसे देणारच नव्हतो, कारण ते पैसे आमचेच होते. चुकीचा अर्थ लावून केंद्र सरकार ते वसूल करू पाहत होतं आणि त्याचा बागुलबावा महाराष्ट्रातले कारखानदार शेतकऱ्यांना दाखवून FRB पेक्षा जास्त पैसे द्यायला नकार देत होते. आता याच्यावर कायमचा पडदा पडला ते बरं झालं. आम्ही कसल्याही परिस्थितीत ते पैसे देणारच होतो. कोण देणार, कारण 30 वर्षापूर्वी माझे वडील शेती करत होते आणि त्या काळामध्ये त्यांनी ते जास्त पैसे घेतलेले आहेत, ते मी का द्यावेत असे अनेक तंटे उपस्थित राहिले असते. एक प्रकारे जसं उद्योगपतींनी बुडवलेली कर्ज राईट ऑफ होतात त्याच पद्धतीनं न वसूल होणारा हा आयकर सरकारनं माफ केलाय, एवढाच याचा अर्थ आहे. माझी केंद्र सरकारला एकच कळकळीची विनंती आहे, इथून पुढं सुद्धा अशा प्रकारे आयकर लावण्याचा मूर्खपणा करू नका. आणि आता सहकाराबरोबरच शेतकरी उत्पादक कंपन्या FPO वाढायला लागलेल्या आहेत, त्यांनाही हाच नियम लावा एवढीच माझी सरकारकडून अपेक्षा आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पातील सालेघाट वनपरिक्षेत्रातील पाथरी बीटमध्ये गेल्या आठवड्यात मृत अवस्थेत सापडलेल्या वाघिणीचा मृत्यू विषबाधेमुळे झाल्याचे छवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झाले आहे. या प्रकारामुळे वनविभागात खळबळ उडाली असून संरक्षण क्षेत्रातील वाघाचा मृत्यू होणे वनविभागासाठी चिंता वाढवणारी बाब आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पात 5 ते 6 वर्ष वयोगटातील T35 नावाची वाघीण कंपार्टमेंट क्रमांक 635 मृतावस्थेत आढळून आली होती. सर्व शारीरिक सुस्थिती असल्याने वाघिणीची शिकार झाली नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र शवविच्छेदन अहवालानुसार त्या वाघिणीचा मृत्यू हा विषबाधा झाल्यामुळे झाल्याचं पुढे येत आहे. तिच्या विसेऱ्याचा नमुना येथील प्रादेशिक न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेत पाठवण्यात आला असून त्यांच्याकडून मिळालेल्या अहवालानंतर त्यावर शिक्कामोर्तब करण्यात येईल असे क्षेत्र संचालकांनी सांगितले.
या वाघिणीला अंदाजे 11 महिन्यांचे 2 बछडे असून या बछड्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. त्यासाठी 60 कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले असून STPF कर्मचाऱ्यांसह 4 पथकेही तैनात करण्यात आली आहेत. मात्र अद्यापही परिसरातील कॅमेरा ट्रॅपमध्ये बछड्यांचे कोणतेही छायाचित्र मिळालेले नाही. बुलढाणामध्ये पळून जाऊन प्रेमविवाह केलेले प्रेमी स्वसंरक्षणासाठी खामगावच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेले होते. या ठिकाणी युवतीकडील मंडळींनी युवकासोबत वाद घालत त्याच्यावर चाकूने प्राणघातक वार केले. काही दिवसांपूर्वी एकाच परिसरात राहणाऱ्या मुलामुलीचे प्रेमसंबंध जुळल्याने ते पळून गेले होते. 3 महिने उलटल्यानंतर मंगळवारी ते दोघे शिवाजीनगर पोलीस येथे स्वयंरक्षणासाठी आले. हे कळताच युवतीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. या ठिकाणी युवतीकडील मंडळींनी युवकांसोबत वाद घालत त्याच्यावर चाकूने प्राणघातक वार केले. यामध्ये युवक हा गंभीर जखमी झाला असून त्याला सुरुवातीला एका खाजगी रुग्णालयात व नंतर अकोला येथे हलविण्यात आले. तर आज VKB मराठी न्यूजमध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.